मंचावर उपस्थित राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, रेल्वे राज्यमंत्री दानवे साहेब, गृहमंत्री विखे पाटील साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आणि ज्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये आपल्याला रेल्वेला भरभरून निधी आला त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सन्माननीय मंत्रिताई, मंचावर उपस्थित मंत्रिताई माझे सहकारी सन्माननीय डॉक्टर सुरेंद्र विखे पाटील, सर्व सन्माननीय मंच स्थानिक आमदार, या कार्यक्रमासाठी उपस्थित रेल्वेचे सर्व अधिकारी, पत्रकार बांधव आणि त्याहीपेक्षा मोठ्या संख्येने या रेल्वेचा हा सोहळा याची देही याची डोळा बघण्यासाठी आलेले माझे सर्व तमाम वीरवासी. तर मी आज आपलं मान्यवरांचं तर स्वागत करतेच, पण मी आज या रेल्वेचं सुद्धा स्वागत करते ज्याची वाट माझा जिल्हा 1 नाही 2 नाही अवघी 5 दशकं बघत होता आणि आज त्या रेल्वेची सेवा आपल्याला सुरू झालेली दिसते. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होत असताना मला निश्चितच माझ्या आयुष्यातलं सगळ्यात पहिलं जाहीर भाषण आठवतं. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा भाषण केलं ते थेट आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या समोर माझ्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीच्या आणि त्या भाषणाच्या वेळी मी सांगितलं होतं मला तेव्हा राजकीय काही अनुभव नव्हता, मला काय बोलायचं कळत नव्हतं, कोणते मुद्दे असतात, निवडणुकीचा जाहीरनामा काय असतो, वचननामा काय असतो, होणाऱ्या खासदारांनी काय वचनं द्यायची याची कुठलीही मला कल्पना नव्हती. मी माझ्या बीडच्या जनतेला फक्त एकच शब्द दिला होता की नगर शब्द दिला होता की नगर बीड परळी रेल्वेचे मुंडे साहेबांचं स्वप्न होतं ते सत्यात आणण्याशिवाय राहणार नाही आणि आज हे स्वप्न जेव्हा सत्यात उतरते तेव्हा मी विशेष करून आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचे आभार मानते, कारण त्यांनी सुद्धा त्याच कार्यक्रमाच्या भाषणामध्ये आपल्याला शब्द दिला होता की मुंडेजीचा सपना को पूरा करना है. आणि त्यांनी हा प्रकल्प अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगती पथावर नेऊन या प्रकल्पाला वेळोवेळी योग्य तो निधी दिला. मला इथे आभार मानायचे फडणवीस साहेब आपले पण आपण मुख्यमंत्री असताना आपण आम्हाला कधीही कमतरता भासू दिली नाही. राज्य शासन आणि केंद्र सरकार यांचा 50% वाटा या प्रकल्पात होता. तो 50% वाटा आपलं राज्य तोपर्यंत कधीच आम्हाला कमी पडला नाही. पण मध्यंतरीच्या काळामध्ये मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात ते 400 कोटी या रेल्वेचे घेतले आणि त्यामुळे या रेल्वेला थोडासा विलंब झालेला आहे. पण मी आज इथे मुख्यमंत्री साहेबांचे पण विशेष आभार व्यक्त करते की आता या प्रकल्पाची किंमत वाढली आहे आणि वाढीव निधीसाठी आपण मंजुरी दिली. आपलं सरकार आल्याच्या नंतर आणि 1 नाही 2 नाही अवघे 242 कोटी म्हणून मी आपल्या लोकांचे मनापासून खूप आभार व्यक्त करते. मला आज इथे विशेष उल्लेख करावासा वाटतोय स्वर्गीय विलासराव देशमुख यांचा, कारण या रेल्वेमध्ये 50% वाटा राज्य शासनाने दिला. हा निर्णय त्यांनी मुख्यमंत्री असताना घेतला होता आणि म्हणून आज हे स्वप्न आपल्याला पूर्णत्वास जाताना दिसतंय. आभार खूप लोकांचे मानायचे, आभार स्वर्गीय देशकातूनचे मानायचे. त्यांनी या आंदोलनासाठी
म्हणायचे. त्यांनी या आंदोलनासाठी सुरुवात केली, आपलं योगदान दिलं, सुरुवात केली, आपलं योगदान दिलं. आभार मला आभार मला तत्कालीन रेल्वे मंत्री पेशी प्रभू, रेल्वे मंत्री पेशी प्रभू, मला आभार तत्कालीन रेल्वे मंत्री पियुष गोयल यांचे सगळ्यांचे सुद्धा मानायचे. दानवे साहेब मानायचे. दानवे साहेब आपण विचार करत असाल की मी विचार करत असाल की मी पूर्वीच्या रेल्वे मंत्र्यांचे आभार मानते आणि आता आपण कार्यक्रमाला उपस्थित असताना आपले आभार मानत नाही. आपले तर आभार मानायचेच आहेत, पण कारण तुम्ही आता रेल्वे मंत्री आहात म्हणून माझ्या तुमच्याकडे मागण्या पण होतोय. आज ही रेल्वे नगर करून आष्टीला येणार आहे, पण एवढ्याने आमचं काही भागणार नाही. आम्हाला ही आष्टीवरून मुंबईला गेली तरच खरं पुढचा विकास जो आहे तो आपल्याला इथे साधता येणार आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे रेल्वेच्या ब्रिजेसचे पण कामं चुकीची झालेली आहेत. कडा शहरामध्ये पण रेल्वेनी पासिंग नीट न दिल्यामुळे बरंच ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलंय. अशा काही मुद्द्यांवरती मला आपली सगळ्यांची मदत लागणार आहे आणि आज मला आनंद होतोय की या मंचावरती आपण तर रेल्वे मंत्री म्हणून आहातच आणि महसूल मंत्री म्हणून विखे पाटील साहेब उपस्थित आहेत. तर मावेजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत माझ्या शेतकऱ्यांचे, ते आपण आपल्या विभागाला सूचना केल्या की लवकरच तात्काळ हे विषय मार्गी काढावे. तर लोकांना रेल्वेचा खरा आनंद घेता येईल. त्याचबरोबरीने या रेल्वेसाठी ज्या लोकांनी खूप संघर्ष केला, पिढ्यानं पिढ्या आंदोलन केली, त्या आंदोलनावरचे गुन्हे सुद्धा मागे घेण्याची गरज आहे. आज जेव्हा रेल्वे खरं चालवली आहे तेव्हा त्यांनी केलेल्या संघर्षाला करू आठवणी करणार नाही. यासाठी त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा आपण मागे घ्याल अशी विनंती करते. आज हे सगळं बोलण्याचं कारण नानासाहेब असं आहे की आपण परवा मी आपल्यासोबत मराठवाड्याच्या खासदारांच्या बैठकीला गडकरी साहेबांकडे होते. त्यावेळी आपण मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये काय त्यांची विशेषता आहे आणि काय प्रगती होऊ शकते ह्याचा आपण थोडासा आढावा घेतला. जालन्याचा कापूस फेमस आहे. जालन्यामध्ये इंडस्ट्रीज आहेत, औरंगाबादमध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे, हिंगोली हळदीचं करते. असा सगळा विचार जेव्हा चालू होता त्यावेळी मला प्रश्न पडला की बीडचं काय फेमस आहे. तर कदाचित बीडचं एखादं फळ, एखादं पीक, एखादी वस्तू फेमस नसते. आमच्या बीडचा माणूस फेमस आहे. हा ज्यादा प्रसिद्ध माणूस आहे ती, आणि यांचा तो विश्वास आहे, यांचं जे प्रेम आहे आमच्यावर, त्याच्यामुळे आजपर्यंत त्यांनी तो संघर्ष केलेला आहे. त्या संघर्षाचा आज हे फलित आहे. म्हणून आज श्रेयवादाच्या लढाईमध्ये न पडता ज्या मुंडे साहेबांनी तुम्हाला तळ हाताच्या पोळाप्रमाणे जपलं, त्या मुंडे साहेबांच्या स्मृतीला
स्मरण करून मी आज हे यश तुम्हाला समर्पित करते. आज हे यश तुम्हाला समर्पित करते. आज इथे रेल्वे संघर्ष समितीचे पण काही सदस्य उपस्थित आहेत. सन्माननीय नामदेव क्षीरसागर, सत्यनारायणजी लाहोटी, नटवरलालजी बुद्धदेव, मुरायेताई आहेत, आगावजी आहेत, धडधरचे आहेत, असे अनेक अनसंग हिरो आहेत ज्यांनी या लढ्याला आपल्याला यश मिळवण्यामध्ये मदत केली. हे सगळं यश तुमचं आहे. हे यश मी आज तुम्हाला तुमच्या स्वप्नांना आणि तुम्ही आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला समर्पित करते. आजची रेल्वे ही त्या प्रत्येक आजोबाला समर्पित आहे. ज्यांनी आपल्या खांद्यावर बसून आपल्या नातवाला सांगितलं होतं की या बेडमध्ये रेल्वे आल्याशिवाय राहणार नाही. आजची रेल्वे एका प्रत्येक बापाला समर्पित आहे. ज्यांनी स्वप्न पाहिलं की माझी मुलं या रेल्वेत बसून विदेशी शिकायला जातील, शिकून मोठी होतील आणि आपल्या घराण्याचं नाव उज्ज्वल करतील. आज ही रेल्वे प्रत्येक तरुणाला समर्पित आहे की ज्याला या रेल्वेच्या माध्यमातून मोठ्या शहरांशी जोडलं जायचंय, उद्योगांशी जोडलं जायचंय, चांगल्या नोकऱ्यांशी जोडलं जायचंय आणि या रेल्वेच्या माध्यमातून उद्याच्या काळात येणारे उद्योग धंदे सुद्धा उभे करायचे. आज ही रेल्वेच्या प्रत्येक मजुराला समर्पित आहे. त्याच्या हाताला कोयला जाऊन त्याच्या हातात लेखणी यावी. हे स्वप्न मेसे साहेबांनी पाहिलं होतं. आज ही रेल्वे प्रत्येक भावनिका समर्पित आहे. जिने आपल्या लेकराला हे गाणं मोठं केलं. राजा देवीच्या काढली झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया. आज हे सोनाचं सत्य मला आपल्याला दिसतंय. कष्ट एकदा या प्रकल्पाला पूर्णत्वास मिळण्यासाठी लोकांनी दिलेल्या सर्व मान्यवरांचं खूप आभार व्यक्त करते. आणि आज संघर्षाला आज प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं त्या प्रत्येक मनापासून आभार व्यक्त करते. हे रेल्वे आज आष्टीपर्यंत आलेली आहे. पण परळीपर्यंत जाऊस्तोवर आपलं स्वप्न पूर्ण झालेलं नाहीये. जिथे एकीकडे माझ्या मनात आनंद आहे, तिथे दुसरीकडे हा प्रकल्प पूर्ण बसण्याच्या जबाबदारीची जाणीव सुद्धा आहे. आणि आज लवकरच आपले जे सगळे मान्यवर उपस्थित आहेत ते निश्चितच आपल्या या रेल्वेच्या दृष्टीने आपल्याला सकारात्मक मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनापासून स्वागत करते आणि आपला जास्त वेळ न घेता इथेच आपल्या वाटणार धन्यवाद. जय हिंद. धन्यवाद डॉक्टर प्रीता मुंडे जी. मैं अनुरोध करता हूँ माननीय पूर्व मंत्री श्रीमती पंकजा मुंडे जी जो हमारे बीच यहाँ पर उपस्थित है कि वे आज के समारोह में आप सबसे
आप सबसे अपने मन की बात कहें, 2 शब्द कहें, अपने मन की बात कहें, 2 शब्द कहें। श्रीमती पंकजा मुंडे जी, श्रीमती पंकजा मुंडे जी। आज आपल्या आपल्या सर्वांचं जे स्वप्न एक दोन दिवसाचं, एक दोन महिन्याचं नाही, तर काही दशकांचं जवळपास 70 वर्ष ज्या क्षणाची वाट काढलेला पाहत आहे, ते स्वप्न पूर्ण होत आहे. आणि या स्वप्नपूर्तीसाठी या रेल्वेच्या या कार्यक्रमासाठी मंचावर विराजमान म्हणजे आपल्यावर विराजमान होणार होते, पण काही मीटिंगमुळे येऊ शकले नाही, पण ते आपल्यावर मीडियाच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. ते आदरणीय अत्यंत कष्ट करत आहेत सध्या, प्रत्येकाला उपलब्ध आहेत आणि महाराष्ट्र घडवून काढत आहेत. असे आमचे मला वाटतं की लोकांमधला अत्यंत साधा सरळ माणूस अशा प्रतिमा असणारे आमचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मंचावर उपस्थित आपल्या भेटीच्या कार्यक्रम यांच्याशिवाय कधी फारसा झाला नाही. ते आपल्या 5 वर्ष मुख्यमंत्री पदावर भेटीचा खूप भर घालण्यासाठी योगदान दिलं. ते आणि आता उपमुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत आणि आपल्या जिल्ह्याच्या अजूनही कार्यक्रमामध्ये आवर्जून आज उपस्थित राहिले. दानवे साहेब यांनी मुंडे साहेबांच्या बरोबर आपल्या जीवनातले अनेक वर्ष घालवले आणि मुंडे साहेबांची सांगण्यासारखी प्रत्येकाच्या बद्दलची एक गोष्ट त्यांच्याकडे नक्की असते. आज एखादी गोष्ट नक्की सांगतील असा विश्वास आहे मला. ते आज रेल्वे मंत्रीपद त्यांच्याकडे आले आणि आज त्यांचा आग्रह कारण या लढ्यामध्ये अनेक वर्ष त्यांनी सुद्धा साथ दिला. ते स्वतः दानवे साहेबांच्याच हातातून होतं. आज दानवे साहेब उपस्थित आहे. आदरणीय परत मला मुंडे साहेबांचं नाव घ्यावं लागतं कारण विखे पाटील साहेबांचं नाव आणि मुंडे साहेबांचं नाव म्हणजे एक पिढ्या जोडलं गेलेलं असं नाव आहे. तर आज महसूल मंत्री म्हणून आमच्या जिल्ह्याचा पहिल्या कार्यक्रमाला आपले स्वागत केले. जिल्ह्याच्या खासदार योग असतो. अनेक खासदारांनी आमदारांनी रेल्वेवर बोलले मनोहरचं प्रिपलकडे तुमचा पायदून खूप चांगला जिल्ह्यासाठी रेल्वे पूर्ण झाली तुमच्या काळामध्ये आणि त्यामुळे खासदार प्रीतम नाही आपल्या 3 जिल्ह्याचे आमदार
आमचे माजी आमदार आमचे नेते आपल्या जिल्ह्यातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भोंगे साहेब इथले स्थानिक आमदार आमदार लक्ष्मणांना कर्डिले साहेब मंचावर उपस्थित आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष रेल्वे समितीमध्ये त्यांनी पण खूप वर्ष लढा दिला. राजेंद्र लक्के नगर जिल्ह्याचे अध्यक्ष अरुण मोठे सर्व मान्यवर आडसकर साहेब तर विठूभाऊ सर्व मान्यवर आणि समोर बसलेले बीड जिल्ह्यातील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आणि आपापल्या घरामध्ये मीडियाच्या माध्यमातून हा कार्यक्रम पाहत असलेले सर्व आज या आनंदात सहभागी झालेले सर्व माझे माता भगिनी वडील मंडळी युवा बांधवांना मला माहिती आहे की तुम्ही एवढे शांत आहात. रेल्वेच्या अधिकाऱ्यांना तुम्हाला सांगावं लागते शांत बसा. त्यांनी अजून तुमचा अशांतपणा पाहिलंच नाही. त्यांना माहित नाही की बीड जिल्हा एवढा शांत कधीच नव्हता जेवढा आज शांत आहे. हा शांत काय मी इथेच राहतो आहे. जरी नसलो सावली सोहळ्याच्या मी डोळे भरून पाहतो आहे. हे आपले मुंडे साहेब आज आपल्याला सांगत आणि म्हणून हा तुमच्या असण्यामध्ये जरी भव्यपणा असला तरी आज तुमच्या इथे वावरामध्ये एक शांतपणा आहे. कारण आपल्याला मुंडे साहेबांची आठवण येते. मुंडे साहेबांनी मला वाटतं देवेंद्रजींना सुद्धा सांगितलं होतं जेव्हा ते मंत्री झाले ग्रामीण विकास खात्याचा कार्यभार मिळाला तेव्हा ते म्हणाले की मला माझ्या बीड जिल्ह्यात रेल्वे न्यायची आहे. त्यांचं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं होतं. वारी वस्त्या कल्याण रस्ते पोहोचायचे, जलसंधारणाची कामं करून शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा आहे. हे 2-3 वाक्य ते आम्हाला बोलले होते. आणि मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर खरं तर मुंडे साहेब खासदार झाल्यावर रेल्वेला जेवढा निधी मिळाला तेवढा 70 पासून मला वाटतं जसं तुम्ही एका अभ्यास केला आहे, तुम्ही अटक माझी चर्चा करतो 70 पासून एवढा निधी मिळाला नाही. ते मुंडे साहेबांच्या काळात सरकार आपलं वरती नसताना देखील निधी घेत नाही. साहेबांच्या जाण्यानंतर पहिली बैठक मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली आणि एक एसपीडी स्थापन केली आणि या एसपीडीच्या माध्यमातून तात्काळ निधी देण्याची व्यवस्था केली. विठ्ठलताईंनी सगळ्यांचे आभार मानले. ही रेल्वे कुठल्या पक्षाचं श्रेय नसून सर्व लोकांनी त्याच्यामध्ये संघर्ष केल्याचं सर्वांचं आभार मानलं. म्हणजे खरंच श्रेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना जातं. कारण त्यांनी बीडच्या लोकसभेचा
प्रचाराच्या सुरुवातीला सांगितलं होतं मैं अपने मित्र गोपीनाथ का सपना पूरा करूंगा, भेट दिला भेट दिला रेल्वे देने का काम करूंगा आणि 2 जून रोजी मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी त्यांनी डीसी घेऊन एसपी स्थापन करण्याचे आदेश दिले. त्या दिवशी स्वतः मुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्रजी फडणवीस आणि एवढे निधी आपल्याला मिळाला आणि म्हणून इथे विकास झाला. खरं तर ही रेल्वे फायद्याची नाही कोणाला, रेल्वे विभागाला. या रेल्वे विभागाचा फायदा होणार नाहीये, आणि या माणसांच्या फायद्यासाठी प्रधानमंत्री सुद्धा आपल्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले, मुख्यमंत्री उभे राहिले आणि तुमच्या ताई उभे राहिले उभ्या राहिल्या आणि म्हणून रेल्वे शक्य राहिल्या आणि म्हणून रेल्वे शक्य. मी रेल्वेच्या कुठल्याही कार्यक्रमाला कधीही आले नाही आणि मला असं वाटतं की हे श्रेय संपूर्णपणे तुम्हाला लढणाऱ्या खासदार आहे आणि म्हणून मी आले. पण मी आज आले नसते तर तुम्ही पुन्हा बातम्या लावल्या असत्या. सर्व जिल्ह्यातील आमदार येत आहेत आणि एवढे जनता येते त्यामुळे माझं मोह मला आवडला. मी तर म्हणलं ह्या जनतेत बसून मला कार्यक्रम करायचा तुमच्यावर बसून रेल्वेतून येणार आज माझा प्रोटोकॉल या मंचावर बसलेला नव्हता. मला एवढा सन्मान दिला आपण प्रोटोकॉल मोडून मला जो सन्मान दिला त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. खूप लोकांनी कालपासून मला फोन केले आणि त्यांनी मला आग्रह धरला म्हणून मी हे बोलते नाहीतर ते पुन्हा मला धरतील खाली गेल्यावर की ताई तुम्ही सांगा की आज रेल्वेला नाव मुंडे साहेबांचं जा म्हणून. पण मी तुम्हाला क्षमा मागून सांगते मी असा कुठल्याही आग्रहाची कुठलीही मागणी करणार नाही आणि मुंडे साहेबांना शोधणार नाही. मुंडे साहेबांना स्वतःचं नाव कुठल्या संस्थेला द्या, स्वतःच्या वास्तूला द्या, एखाद्या शाळा कॉलेजला द्या, अजिबात आवडायचं नाही. ते म्हणायचे माझे संस्कार नाही. संघाच्या मुठीतून मिळून भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षातून वाटलं स्वतःच्या नावाची वाहवा करणं मला मान्य नाही. त्यामुळे मी अशी मागणी करणार नाही. एखाद्या पार्टीवर एखाद्या कार्यालयाच्या बाहेर, एखाद्या बंगल्याच्या बाहेर नावाची पाठी लागते आपापल्या नेत्याची, तेव्हा आपल्याला आनंद होतो. पण मला अभिमान अशा पित्याची लेख आहे की ज्यांचं नाव प्रत्येकाच्या हृदयावर कोरलं गेलेलं आहे. गरज नाही कुठल्याही नावाची. ही रेल्वे जेव्हा धडधडणार आहे आपल्या हृदयामध्ये मुंडे साहेबांचं नाव जोरात वाजणार आहे. तेव्हा तुम्ही थांबवू शकणार. ह्या प्रत्येक रुळावर त्यांच्या परिश्रम आणि त्यांच्याबरोबर दर्शन घेतल्याची झाले. मी आज स्वर्गीय निरायराव नेते यांचं सुद्धा आठवण नक्की करेन. तर आम्ही एक डेलिगेशन घेऊन गेलो होतो आणि मुंडे साहेबांबरोबर दिल्लीला तेव्हा ते आमच्या पक्षात नव्हते आणि आम्ही तिथे गेलो होतो.
निवडणुकीस सोडून माणसाने 100% राजकारण करावं, समाजकारण करावं, हा संस्कार माझ्या नसल्याचा आहे. लोकांचा मिडियाच्या माणसाच्या मातीमध्ये स्वाभिमानी माणूस या धावावी वेळी व्हावी पूर्ण व्हावं पूर्ण व्हावं या मागण्या अपेक्षा शिंदे साहेब त्यांना भेटते अविश्वास व्यक्त करते आणि आपल्या धन्यवाद. जय हिंद. बहुत बहुत धन्यवाद श्रीमती पंकजा मुंडे जी. आज हमारे बीच उपस्थित है माननीय मंत्री राजस्व पशुपालन और डेयरी विकास महाराष्ट्र सरकार श्री राधाकृष्ण विखे पाटिल जी. मैं उनसे अनुरोध करूंगा कि इस अवसर पर हमें संबोधित करें श्री राधाकृष्ण विखे पाटिल जी. निवासी अहमदनगर रेल्वे मार्गाच्या उद्घाटन प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री मान्य नामदार श्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा आदर करताना हा रेल्वे मार्ग पूर्ण व्हावा अशा प्रकारचे प्रयत्न अविरतपणे ज्यांनी केल्याचे स्वप्न साकार होत आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब भारत सरकारमध्ये केंद्रामध्ये कार्यरत असलेले रेल्वे खात्याचे राज्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते मान्य रावसाहेबजी दानवे आपल्या सर्वांच्या नेत्या पंकजाताई मुंडे, या विभागाच्या खासदार प्रीतमताई मुंडे, नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील,
माझे सहकारी मान्य सुरेश धरजी, माजी मंत्री मान्य शिवाजीराव कडिले, या भागाचे आमदार मान्य अजय साहेब, मान्य लक्ष्मणराव पवार, अरुण मुंडेजी, माजी आमदार भीमरावजी धोंडे, रेल्वेचे जनरल मॅनेजर अनिलजी लाहोटी साहेब, शैलेजी गुप्ता, सुरेंद्र गांधी आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी आणि या स्वप्नपूर्ती सोहळ्याकरता जमलेले सर्व बीड जिल्ह्यातून आलेले सर्व माझे बांधव भगिनी आणि मित्र, आज एक स्वप्नपूर्तीचा आनंद आपल्या सर्वांच्या डोळ्यामध्ये मला पाहायला मिळतो. या रेल्वेच्या करता आणि अजूनही परळीपर्यंत गेल्यानंतर खरं त्याची स्वप्नपूर्ती होणार आहे. परंतु स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या प्रेरणा त्यांनी सुरू केलेल्या मागणीच्या पूर्तता होते. खरं म्हणजे त्याच्या स्मृतीस मी पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिवादन करतो. प्रत्येक क्षणामध्ये जाणवते की आज खरं मुंडे साहेब आपल्याला पाहिजे होत्या सोहळा पाण्यात. तदनंतरच्या काळामध्ये पंकजा ताईंनी त्याचा पाठपुरावा केला, आपल्या खासदार पंकजाताईंनी पाठपुरावा केला. मला धन्यवाद द्यायचे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा की मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असताना अतिशय ध्येयाने हा प्रकल्प पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न बांधला. आणि आज मला त्याचा अभिनंदन करायचं आपल्या सर्वांच्या वतीने की आज हे रेल्वे लाईनचा शुभारंभ, पहिला रेल्वेचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते या ठिकाणी होतो. बीड नगर दोन्ही जिल्ह्याचा जोडले जातात. बीड जिल्ह्याच्या लोकांनी अतिशय कष्ट घेऊन नगर जिल्ह्याचं वैभव वाढवलं. सहकारी कारखानदारीमध्ये सुरू ठेवण्यामध्ये बीड जिल्ह्याचं फार मोठं योगदान राहिलं. त्याच्या नेहमीच त्याचे आपण मान्य केले. परंतु आज बदलणाऱ्या अर्थकारणामध्ये औद्योगिकरणामध्ये बीड जिल्हा सुद्धा मागे नाही. रेल्वे त्या ठिकाणी आता सुरू झाली की परळीपर्यंत गेल्याच्या नंतर मला वाटतं अतिशय वेगानं जी अपेक्षा आणि स्वप्न आपण सर्वांनी पाहिजे जी स्वप्न सगळे गोपीनाथराव मुंडे साहेबांनी पाहिली होती. मला वाटतं बीड जिल्हा हा महाराष्ट्राचा अग्रगण्य विकासाच्या जिल्हा राहील ठरेल अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली आणि म्हणून केंद्रामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारं सरकार ही जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारं सरकार. जनतेच्या मनातल्या भावना ओळखणारं सरकार. ज्या गोष्टी आपण मागितल्या नाही, स्वप्नात पाहिलं नाही ते देण्याचं काम केलं सरकारने गेल्या 8 वर्षात केलं. या निमित्तानं हे जास्त आपल्या सर्वांचंच स्वप्न पूर्ण होत आहे. मला वाटतं आदरणीय प्रधानमंत्र्यांचं सुद्धा आपण काळाच्या गजरामध्ये त्यांचं सुद्धा
टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे अशी मला आता विनंती आहे. टाळ्या देण्यामध्ये कंजूसी करू नका. ज्याने दिला त्यांचं तरी या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी त्या ठिकाणी अतिशय त्यांनी मनाची हुंदार बांधली आणि आज यासाठी आनंद होतो की त्याचं उद्घाटन ते करत आहेत. त्यांचं सुद्धा अभिनंदन आपल्या सर्वांच्या वतीने दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ठिकाणी या कार्यक्रमात हजर आहेत. त्यांचं सुद्धा अभिनंदन आपण सर्वांनी टाळायला केलेलं रेल्वे नको का डाव्या हात वर करून टाळा वाजव नाही अभिनंदनाच्या सोहळ्यामध्ये. पुन्हा एकदा आपला अधिक वेळ घेत नाही. माझे रावसाहेब दानवे हे आपल्या आता रेल्वे मंत्री आहेत. आपल्या देशाची मंत्री आपल्या घरात एकदा कुठेतरी कार्यक्रमात म्हटले होते मी माझा डोक्याचा पान आहे आणि रेल्वेची आता पळवीपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी माझ्या दानवे साहेब आपली आहे. आणि मला वाटतं दानवे साहेबांच्या कामाची हातोडी धडाडी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आपण सर्वांनी करावं अशा निमित्ताने आपण सर्वांनी विनंती. पुन्हा एकदा माननीय उपमुख्यमंत्री महोदय ठिकाणी आले. नगर जिल्हा रेल्वेच्या निमित्ताने जोडला जातोय. त्याचं मी मनापासून स्वागत करतो. माननीय मुख्यमंत्री आज कार्यक्रमाच्या निमित्तानं पोहोचले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय दानवे साहेबांचं स्वागत करतो. मान्य साहित्य या निमित्तानं मनापासून त्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद. न्यू आष्टी अहमदनगर रेल लाइन क्या है? ये जो नई गाड़ी है, ये गाड़ी कहाँ से कहाँ तक चलेगी, इसके बारे में संक्षिप्त जानकारी देते हुए आइए देखते हैं एक लघु फिल्म. ये मेरा सफर न रुकेगा कभी, ये मेरा सफर न थमेगा कभी. मैं बस चलती रहती हूँ नए रास्तों पर, हमेशा एक नई मुस्कान के लिए. बस इसी तरह रेलवे का यह सफर हर दिन करोड़ों भारतीयों की मुस्कान का कारण बनता है. भारत बदल रहा है, आत्मनिर्भर बन रहा है और विकास के बदलते परिमाणों के इस रफ्तार भरे सफर में भारतीय रेल अपना योगदान दे रही है. देश में कनेक्टिविटी बढ़ाने के लिए निरंतर प्रयासरत है. देश के विकास में नए अध्याय जोड़ने की कड़ी में आज महाराष्ट्र के मराठवाड़ा की ऐतिहासिक धरती पर नई रेल लाइन का शुभारंभ होने जा रहा है. मराठवाड़ा के अहमदनगर से न्यू आष्टी के बीच बनी नई रेल लाइन और डेमू सेवाओं की शुरुआत जहां क्षेत्र की प्रगति को नई रफ्तार देने वाली है,
वहीं देश में बेहतर इंफ्रास्ट्रक्चर बनाने के माननीय प्रधानमंत्री श्रीयुत नरेंद्र मोदी जी के विजन को भी साकार कर रही है। मराठवाड़ा के लोगों को बेहतर कनेक्टिविटी उपलब्ध कराने और बड़े शहरों तक उनकी निर्बाध आवाजाही कराने के लिए भारतीय रेल और महाराष्ट्र सरकार के बीच समान लागत से 261 किलोमीटर लंबी अहमदनगर बीड परली बैजनाथ रेल परियोजना का काम पूरी रफ्तार से चल रहा है। गौर करने वाली बात यह है कि कोरोना जैसी वैश्विक महामारी के दौरान भी इस प्रोजेक्ट का काम मध्य रेलवे द्वारा निरंतर गतिशीलता के साथ चलता रहा और इसका परिणाम है कि आज अहमदनगर से न्यू आष्टी के बीच 66 किलोमीटर नए मार्ग का निर्माण पूरा हो चुका है। इस 66 किलोमीटर लंबी परियोजना के निर्माण के दौरान हर बाधा को पार करते हुए 17 बड़े पुल और 63 छोटे पुल बनाए गए। इनमें महकरी नदी पर 32 मीटर ऊंचे और 490 मीटर लंबे पुल का चुनौतीपूर्ण निर्माण भी शामिल है। इसके अलावा ट्रेनों के निर्बाध आवागमन के लिए नवनिर्मित रेल खंड पर 34 रेल अंडरब्रिज और 32 रेल अंडरब्रिज और 12 रेल ओवरब्रिज का भी निर्माण किया गया है। अहमदनगर से न्यू आष्टी रेल लाइन पर डेमू सेवाओं का शुभारंभ होने से महाराष्ट्र के अहमदनगर और बीड जिलों की शहरी और ग्रामीण निवासियों को न सिर्फ बेहतर रेल संपर्क मिलेगा बल्कि कम खर्च और समय में अधिक दूरी तक का सफर आसान होगा। डेमू सेवाओं के शुरू होने से स्थानीय उद्योगों की उन्नति का मार्ग भी प्रशस्त होगा और इससे रोजगार के अवसर भी पैदा होंगे। डेमू ट्रेन रास्ते में पड़ने वाले नारायण डोहो, न्यू लोणी, सोनापुरवाड़ी, न्यू धानोरा एवं कड़ा स्टेशनों पर ठहरेगी। भविष्य में जब 261 किलोमीटर अहमदनगर बीड परली बैजनाथ परियोजना पूरी होगी तब पूरे मराठवाड़ा क्षेत्र में सर्वांगीण विकास रास्ते तो आर्थिक उन्नति के अवसर भी बनेंगे। देश की जीवन रेखा मानी जाने वाली भारतीय रेल प्रतिदिन हासिल कर रही है नया मुकाम। आत्मनिर्भर और सशक्त भारत के निर्माण में दे रही है अपना योगदान। मध्य रेलवे का यह सफर ऐसे ही चलता रहेगा। देश को आत्मनिर्भर और बलशाली बनाते रहेगा।
तो ये थी एक लघु फिल्म जो आपको इस लाइन और इस गाड़ी के बारे में जानकारी दे रही थी। और आज इस समारोह में हमारे बीच में उपस्थित हैं माननीय श्री राव सर पदाराव पाटिल दानवे जी, माननीय राज्य मंत्री बेल कोयला खान भारत सरकार में उनसे अनुरोध करूंगा इस अवसर पर वो हमें संबोधित करें। श्री राव सर पदाराव पाटिल दानवे जी। आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि सर्व सामान्यामध्ये मिसळणारे मुख्यमंत्री शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आपल्याला बोलतो मी बोलतो मार्गदर्शन केलं ते आपल्या राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आपल्या राज्याच्या माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय चिटणीस पंकजाताई मुंडे, लोकसभेतील माझे सहकारी सुजय विखे, आपल्या लोकप्रिय खासदार प्रीतमताई मुंडे, आपल्या महापौर बीडच्या महापौर रोहिणी शेळके, मंचावर उपस्थित असलेले आपले आमदार सुरेश धस, लक्ष्मणराव पवार, माझे आमदार शिवाजीराव खडले, माझे आमदार धोंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या नगराध्यक्ष पदवीधर धोंडे, आमच्या
आमच्या रेल्वेचे जीएम लाहोटी साहेब आणि सर्व रेल्वे परिवार उपस्थित सर्व आष्टी आणि परिसरातून आलेल्या नागरिक बंधूंनो, पत्रकार बंधूंनो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाचं अपूर्ण असलेलं स्वप्न आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी पूर्ण होतंय. आणि ती नगरपासून तर आष्टीपर्यंत हा पहिला टप्पा असतो. आपण रेल्वे सेवेला सुरुवात करतो. मला असं वाटतं की जेव्हा आनंद घेऊन तुम्ही या ठिकाणी आले, उत्साहात आले. यापेक्षाही जास्त आनंद आम्ही या लाईनमध्ये जेवढे बसलेलो आहोत यांना सगळ्यांना तेवढाच आनंद आहे जेवढा आपल्याला आनंद झाला आहे. कारण मराठवाडा विदर्भ हा मागासलेला भाग आहे. दळणवळणाची साधनं अपुर आहे आणि जोपर्यंत या विभागाला त्या विभागाशी जोडल्या जाणार नाही, या शहराशी जोडल्या जाणार नाही, तोपर्यंत त्या भागाचा विकास होत नाही. आणि या बाबतीमध्ये मराठवाडा आणि विदर्भ हा फार मागे राहिलेला होता. परंतु मागच्या काळामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रामुख्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि दोन्ही भाग हे मागासलेले याला जास्तीत निधी कसा देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या काळात केलाय. आपण बघत असाल चित्र या मराठवाड्यामध्ये जवळपास सारे जिल्हे रेल्वे जोडले गेलेले. नांदेड जोडले, लातूर जोडले, परभणी जोडले, जालना जोडले, हिंगोली जोडले आणि फक्त जोडणं नसेल तर ते बीड जिल्हा जोडले नव्हता. हा बीड जिल्हा जोडण्यासाठी 70 वर्ष मला आणि तुमच्या आजूबाजूच्या गावाला लागले. आणि मित्र 70 वर्षात का होत नाही की तुमच्या मनातलं एक सरकार आलं. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले आणि मी आणि मुंडे साहेब 2014ला सुरुवात होतो. ज्या काही गोष्टी त्यांनी लोकसभेमध्ये मांडल्या असतील
मोदीजींच्या भेटीमध्ये ज्या काही विषय काढले असतील त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला विषय त्यांचा असायचा की नगर बीड परळी हा रेल्वे मार्ग झालाच पाहिजे. हा आग्रह मुंडे साहेबांचा असायचा. मी त्यांच्या सोबत असायचो. पंकजाताईंनी सांगितले मी काहीच गोष्ट राजकारणामध्ये माझ्या अगोदर पुढे 5 वर्ष अगोदर आमची राजकीय कारकिर्द सोबत सुरू झाली. ताईनं सांगितलं गोष्ट सांगा. ठीक आहे गोष्ट सांगण्याची सभाने काही गोष्ट पण काही 42 वर्ष साहेब पोहोचत आहे. आमची राजकीय वाटचाल मुंडे साहेब जिल्हा परिषद मेंबर झाले. मी जिल्हा परिषद मुंडे साहेब आमदार झाले. मी आमदार झालो. मी खासदार झालो. मुंडे साहेब खासदार झाले. मुंडे साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष झालो. मुंडे साहेब राज्याचे अध्यक्ष मुंडे साहेब केलं. रोज तारखेला रात्री 11:30 वाजेपर्यंत शेवटचा त्यांच्या बरोबर असणार रावसाहेब दानवे शेवटचा आमच्या भावना आमचं राजकारण त्यामध्ये काही फरक नव्हता. जरी ते आज नसते तर मी सांगितलं की माझ्या मनात काय त्यांना माहित होतं. त्यांच्या मनात काय आमची बीडची पाहिजे. मला आनंद आहे त्यात आमच्या सगळ्यांच्या साक्षानं या ठिकाणी उद्घाटन होतंय. यामध्ये आम्ही मुंडे साहेबांना कधीही भेटून भेटत नाही. आज नाही आपल्या पण ताईने सांगितलं की ते जरी नाही तरी त्या घटनेला तुका उडून बघत असेल की आज माझं स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालं. किंवा मुंडे साहेब स्वप्न इकडे नव्हतं, स्वप्न अनेक होते, पण त्या स्वप्नाची पूर्तता करणं पुढच्या काळात तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य. हे करत असताना पदाच्या जबाबदारीला कधी येत नाही. विखे पाटलांनी माझा उल्लेख केला. तुमच्या मनामध्ये गैरसमज नको. 12 वर्षाचा पाठ म्हणजे काय? मी म्हणल्याच्या 4 वर्षी माझ्या पिढी जवळ आणि सांगण्याच्या अगोदर मला कोण कोणत्या
बोलू का मी जे बोलतो ते बोलतो नाही सांगण्यासारखं काय न सांग काय न समोर काय सांगून पाना होय तुला पाना होय तुला पाना मी जेव्हा मंत्री झालो सुरुवातीला त्या टायमाला माझे कार्यकर्ते खातं बंद कार्यकर्ता झालो कंझ्युमर ऑफेअर झालो कंझ्युमर ऑफेअर उपभोक्ता मामले मंत्री समजत नाही आणि कोणतं काम आलं तुमच्याकडे मतलब तुम्ही कंझ्युमर अफेअर्स मामले मंत्री कोणताही काम तुम्ही असं खातं तर सांगा कोणतं येतं आणि खातं सोडा तुम्ही मला वकील नाही महाराष्ट्रात त्यामुळे माझ्या विरोधात चर्चेची पण जेव्हा कोणी मुलाखतीला ज्यांनी मला बोलवतो मला विचारलं की 12 म्हणजे काय तेव्हा मी त्यांना तुम्हाला सांगतो ते समज नको की लहानपणी सायकल चालवत होतो सायकल मध्ये जर काही बिघाड झाला रे असे 12 पाने घेऊन फिरत नव्हतो एकाच पाण्याला मला बक्षी होते कोणताही बोलायचा आपला एकाच पाण्याला फुलायला होता त्याला उंची मारा मीर कार्यकर्त्याला सांगतो कोणताही खाता असू द्या काम राणा मी गौरव करतो त्यांना ढिल्ला करतो त्याला म्हणजे समोर करून घेऊ नका क्रिकेट पांडव सांभाळा आणि तुला सांगतो की मला त्यांनी जे वक्तव्य केले होते चॅनलवाणी मला विचारलं या कोणी परीक्षेमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मार्क जर कोणाला दिले असतील तर ते रावसाहेब दानवे दिले सगळ्यात जास्त मार्क नांदेडला कविनामाचं वर्णन केलं ती नाच सगळ्याची खोली रावसाहेब दानवेची खोली ही मराठवाड्याची ओळख आहे काय करता येईल आणि त्याच्यामुळं मी आपल्या सांगू इच्छितो की जी घटना घडती ती सांगितली पाहिजे मुंडे साहेबांच्या मनाची गोष्ट होती की पूर्ण करताना मला स्वतः आनंद होतो आणि तो एवढंच नाही तर आमचे या खात्याचे मंत्री अश्विनी वैष्णव खरं तर ते या कार्यक्रमाला येणार होते परंतु त्यांची इतर ठिकाणी कार्यक्रम येऊ शकले त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे मी आभार मानतो प्रामुख्याने हा रेल्वे मार्ग सुरू होण्यासाठी बजेटची तरतूद 95 ला जरी मंजूर झाला असलं तर 14 नंतर बजेटची तरतूद मुंडे साहेबांनी मागणी केल्याच्या नंतर
या रेल्वे मार्गाला करून दिलेली आहे. मागे कधी पेक्षा पैसे कधी दिल्याला फार मोठं महत्व आहे आणि पैसे कधी दिल्याला फार मोठं महत्व आहे. आणि हा मार्ग जवळपास 4,805 कोटी रुपयाचा रेल्वे 5 कोटी रुपयाचा रेल्वे 5 कोटी रुपयाचा रेल्वे मार्ग आहे. आणि आज आपण आठवड्यात मार्ग आहे आणि आज आपण आठवड्यात सुरू करतो. तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे की आता आष्टीपर्यंत झाला, त्याला 70 वर्ष लागले, अजून तर बीडला 70 वर्ष लागले, अजून तर बीडला जायचा, मग तर पुणेला जायचा, मग तर पुणेला जायचा आणि तिथून पुढे जायचा. हा पूर्ण कधी होईल? पण या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आपले बसलेले मित्र मागच्या 2-3 वर्षात या रेल्वे मार्गाला एक लाल तांबडा पैसा दिला नाही. हे आपलं सरकार आल्याच्या नंतर तर सगळ्यात पहिले काम काय झालं असं तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्याचा वाटा आपल्याला उपलब्ध करून दिला. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी रेल्वे आणतो. आता ही रेल्वे या ठिकाणी आणली. आपली शंकाने सांगितली की आष्टी बनणारी बीडपर्यंत कधी बीडला जाणार आहे. ही शंका तुमच्या मनातून काढून टाका. 96% जमीन या रेल्वे प्रकारची संपादित आम्ही करून टाकली आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो मी खात्री देतो राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सभेला हजर आहे. राज्याची तर अडचण येणार नाही. मला एकूणच देवेंद्रजी सांगितलं की राऊसाहेब राज्याचा पैसा कमी पडणार नाही. मी परवा शिंदे साहेबांना भेटून सांगितलं साहेब आपण आलं पाहिजे, पण तो काही तांत्रिक अडचण येऊ शकले नाही. त्यांनी सांगितलं मी येणार जरी नसेल तर माझ्या वतीनं बीडच्या जनतेला आश्वासन द्या की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हा रस्ता पडीपर्यंत जायला आम्ही एक लाल पैसा सुद्धा कमी करून देणार नाही. आणि या देशाचा रेल्वे राज्यमंत्री म्हणून सांगतो आमच्या नेतृत्वावर मी पण विचारून आलो की हा मार्ग 2023 मार्च पर्यंत आपल्याला बीड पर्यंत न्यायचा आहे. आम्हाला पैसे खर्च करून द्या. मी त्यांच्या वतीने सांगतो आपल्याला मार्च 23 पर्यंत हा रेल्वे मार्ग आम्ही बीड पर्यंत नेणार आहे. आणि पुन्हा बीडची रेल्वे सुरू करायला आम्ही आपल्या समक्ष या ठिकाणी येणार आहे. विभाग रेल्वे डेमो रेल्वेला सुरू केली. डेमो रेल्वे ही डिझेलवर चालणार आहे. या देशामधली स्थिती जर आपण पाहिली तो 2007 ते 2014 पर्यंत फक्त 620 किलोमीटर आपल्या देशामध्ये इलेक्ट्रिफिकेशन झालं होतं. आणि आता जर 14 पासून जर 21 पासाल तेव्हा 620 आणि आता मी 3500 किलोमीटरचं इलेक्ट्रिफिकेशन या ठिकाणी केलेलं आहे. आणि जवळपास 1093 किलोमीटरचं इलेक्ट्रिफिकेशन आमचं आता चालू आहे. या रेल्वेचा डिझेल कोळशावरच्या डिझेलवर आल्या आणि डिझेलची आता इलेक्ट्रिक तुमच्या मनामध्ये प्रश्न मग असेल की तिकडे इलेक्ट्रिक मग असेल
की तिकडे इलेक्ट्रिफिकेशन चाललं पण आमचं काय चाललं पण आमचं काय या रेल्वे बरोबरच नगर पासून तर परळीपर्यंत इलेक्ट्रिफिकेशन सुद्धा म्हणून झालेलं आहे. ही रेल्वे पुढच्या काळामध्ये इलेक्ट्रिकवर चालल याची खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. केवळ एवढंच अभाव आहे. परंतु या देशामध्ये 2014-2022 या काळातला रेल्वे प्रगती वंदे भारत ट्रेन आम्ही 400 वंदे भारत ट्रेन या देशामध्ये सुरू करतो आणि 3 तारखेला या देशाचे रेल्वे मंत्र्यांनी मी लातूरला चाललो आणि वंदे भारत ट्रेन दिले करतो त्याच्या जवळपास 120 ट्रेन आणि लातूरच्या कारखान्यामध्ये मराठवाड्यामध्ये बनवणार आहे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. वंदे भारत ट्रेन करतो आम्ही गतिशक्ती आणली आम्ही लातूरची कोच फॅक्टरी आहे ती कोच फॅक्टरी सुरू करतो इलेक्ट्रिक कोच आणले इलेक्ट्रिक कोच फिरणार चालतात आम्ही आता डिझेलवर तर 1 रुपया तुम्हाला डिझेलवर लागत असेल आम्ही इलेक्ट्रिफिकेशन केल्यानंतर फक्त 30 रुपयामध्ये रेल्वे जाणार आहे म्हणजे 70% बचत या रेल्वेची होणार आहे. म्हणून मोदीजी आल्याच्या नंतर या देशामध्ये केवळ रेल्वेचाच नाही तर अनेक क्षेत्रामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर मोठ्या प्रमाणात करून या देशामध्ये होणारा आर्थिक अपव्यय कसा टाळला जाईल आणि आपल्या देशाचे बचत कशी होईल आणि लोकांना सुरक्षित सेवा कशी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न या देशाचे प्रधानमंत्री करतात याचा मला स्वतःला अभिमान आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राज्यामध्ये सुद्धा एक आपल्या अपेक्षेप्रमाणे बदल झालेला आहे. जे तुमच्या मनात होतं त्या प्रमाणात बदल झालेला आहे आणि मग आता पुढच्या काळामध्ये केवळ रेल्वेच नाही तर अन्य गोष्टीला सुद्धा मोठ्या पैसा मिळणार आहे. पुढच्या काळामध्ये मराठवाडा गर्व हे जेवढे महाराष्ट्राचे होते आता काळ आहे या काळात आपण लक्ष द्या की समृद्धी महामार्ग संभाजीनगरला आपण 3 तास जाणार नागपूरला 3 तास जाणार जालन्यापासून सोलापूरपर्यंत सिमेंटचा रस्ता झाला संभाजीनगर पासून सोलापूरपर्यंत सिमेंटचा रस्ता झाला त्यानंतर ड्रायपोर्ट झाला असे अनेक नेटवर्क इन्फ्रास्ट्रक्चर मराठवाड्यामध्ये आता विदर्भात उपलब्ध होते. मला असं वाटतं की मराठवाड्याच्या जनतेनं या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं खरंच असलेलं काम सरकार करत असलेलं काम हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि ही रेल्वे सुरू झाल्याबद्दल केवळ आमचं श्रेय असं नाही तर आपला सुद्धा रेटा होता आपलंही सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर। आप सब इतने बड़ी तादाद में यहाँ पर आज मौजूद हैं, उपस्थित हैं। आप सभी लोग तो मंच पर नहीं आ सकते हैं, लेकिन आप सबकी ओर से मान्यवरों का हम सत्कार कर सकते हैं, इनका सम्मान कर सकते हैं और वही इस मंच पर होने जा रहा है। जोरदार तालियों से जरा आप आपल्या भेट दिल्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रेल्वे राज्यमंत्री श्री दानवे साहेब, आदरणीय मुनगंटीवार आणि विखे साहेब, या सर्वांचं भेट दिल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत। आप सबसे तालियों की अपेक्षा है, सभी से। बहुत बहुत धन्यवाद, अब मैं माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी से अनुरोध करूंगा कि इस अवसर पर अपने संबोधन से हमारा मार्गदर्शन करें। माननीय श्री देवेंद्र फडणवीस हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो। राजकारणामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला मार्गदर्शन केलं, अरे हात धरून आम्हाला पुढे नेलं, ते आमचे नेते आणि आपल्या बीड जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय गोकुलापाल भिमुबे यांना आदरांजली अर्पित करतो। आजच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित विशेषतः या ठिकाणी व्हर्च्युअल माध्यमातून आपल्याला संबोधित करणार आहे ते राज्याचे लोकप्रिय आणि अत्यंत धडाडीचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदेजी, रेल्वे राज्यमंत्री आणि त्यांनी पुढाकार घेऊन आजचा कार्यक्रम आयोजित केला। रावसाहेब पाटील दानवेजी, महसूल
महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील जी मंत्रिमंडळात माझ्यासोबत ज्यांनी बोधस आमदार लक्ष्मण अण्णा पवार, माजी आमदार भीमरावजी धोंडे, शिवाजीरावजी अत्यंत आनंदाचा दिवस आहे की एका मोठ्या संघर्षानंतर आज बीड जिल्ह्यामध्ये ही रेल्वे धावते आहे. पंकजाताईंनी उल्लेख केला, विलासरावजी असतील, केशर काकू असतील किंवा या ठिकाणी जी रेल्वे संघर्ष समिती आहे ती समिती असेल, पण याहीपेक्षा या रेल्वे करता सर्वात जास्त पुढाकार जर कोणी घेतला असेल तर तो आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी घेतला. आणि माननीय मुंडे साहेबांनंतर आमच्या सगळ्यांच्या मनात हे होतं की मुंडे साहेबांना खरी श्रद्धांजली जर द्यायची असेल तर आपल्याला नगर बीड परळी ही रेल्वे धावली पाहिजे. आणि म्हणून आपलं सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपण तात्काळ त्या संदर्भातला प्रोजेक्ट हा मुख्यमंत्री वॉर रूम मध्ये घेतला आणि 5 वर्ष दर 3 महिन्यांनी या प्रकल्पाचा आढावा मी स्वतः घ्यायचो. माननीय पंकजाताई आमच्या सोबत होत्या, प्रीतमताई होत्या आणि सातत्याने याचा आढावा घेऊन याचं काम किती झालंय, कुठे अडचणी आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही सांगितलं की याचं जमिनीचं अधिग्रहण पूर्ण करा. कारण जमीन अधिग्रहण झालं तर बाकी इंजिनिअरिंग काम करणं सोपं असतं. सर्वात जास्त वेळ जमिनीच्या अधिग्रहणाकरता लागतो. अत्यंत वेगानं सगळ्या कलेक्टर्स आणि त्यांच्या यंत्रणेला दर 3 महिन्यांनी किती प्रगती झाली आम्ही विचारायचो. त्यातल्या अडचणी सोडवायचो. सरकारी जमीन असेल तर ती वर्ग करायचो आणि मोठ्या प्रमाणात आपण हे काम या ठिकाणी करून घेतलं. आणि त्यासोबत याला आपण निधी देखील मोठ्या प्रमाणात देणं सुरू केलं. मला खरं म्हणजे
मला खरं म्हणजे या ठिकाणी सांगितलं पाहिजे की या प्रकल्पाला खऱ्या अर्थानं आतापर्यंत जो निधी मिळाला यातला साधारणपणे 2000 कोटी रुपये निधी हा केंद्र सरकारने दिलाय आणि केंद्र सरकारने दिलाय आणि या 2000 कोटीपैकी 1800 कोटी हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या काळात मिळालेला आहे, हा मोदीजींनी दिलेला आहे. आणि त्याचसोबत या प्रकल्पाला राज्य सरकारच्या वतीनं 1400 कोटी रुपये मिळाले. या 1400 कोटी रुपयांपैकी जवळजवळ पावणे 1200 कोटी रुपये हे 1200 कोटी रुपये हे आपलं सरकार ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळी मिळालेले आहेत. त्यामुळे माननीय मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता खऱ्या अर्थानं या प्रकल्पाला जर वेग आला असेल तर तो आपलं सरकार आल्यानंतर आला आणि त्याला पूर्ण निधी आपण दिला. दुर्दैवाने मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडी सरकारनं एक निर्णय घेतला आम्ही 50% शेअरिंग करणार नाही आणि त्यामुळे सगळे रेल्वेचे प्रकल्प आपले मागे पडले. परंतु रावसाहेब आपण सातत्याने यायचा, नवीन रेल्वे प्रकल्प घेऊन यायचा, मराठवाड्याकरता महाराष्ट्राकरता आपण सरकारकडे जायचो. पण सरकार सांगायचं आम्ही शेअरिंग पद्धत बंद केली आहे, त्यामुळे नवीन मार्ग त्या ठिकाणी होत नव्हते. पण मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे आभार मानेन. नवीन सरकार आल्याबरोबर शिंदे साहेबांनी आणि आम्ही निर्णय घेतला आणि 50% शेअरिंग सुरू केलं आणि पुन्हा या प्रकल्पाच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला आमच्या दुसऱ्याच कॅबिनेटमध्ये आम्ही मान्यता दिली आणि पुन्हा 250 कोटी रुपयाचं प्रावधान याही वर्षी करता या प्रकल्पाकरता आपण या ठिकाणी केलं. त्यामुळे मला हा विश्वास आहे, मगाशी जे सांगण्यात आलं ते खरं आहे. आज अर्ध स्वप्न पूर्ण होत आहे. पूर्ण स्वप्न त्याच दिवशी होईल. माननीय मुंडे साहेबांचं स्वप्न आणि बीडच्या जनतेचं स्वप्न आणि मराठवाड्याच्या जनतेचं स्वप्न हे त्याच दिवशी पूर्ण होईल ज्या दिवशी ही रेल्वे परळीपर्यंत बीडपर्यंत त्या ठिकाणी जाईल. आणि रावसाहेबांनी जे सांगितलंय, रावसाहेब तुमची तर गाडी जोरात धावते, पण आता तुमच्या गाडीला आमच्या सरकारचं डबल इंजिन आम्ही लावतो, त्यामुळे आता ही गाडी थांबणार नाही आणि हे स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत आपण थांबणार नाही. मी विशेष अभिनंदन करीन प्रीतमताईंचं की त्यांनी सातत्याने खासदार म्हणून या प्रकल्पाचा अतिशय चांगला पाठपुरावा हा त्या ठिकाणी केला आणि म्हणून मला असं वाटतं की आज हे काम वेगानं पुढे चाललेलं आहे. खरं तर मराठवाड्याच्या दृष्टीनं अनेक महत्वाचे निर्णय मागच्या काळामध्ये आपण घेतले. कृष्णा मराठवाडा प्रकल्पासारखा प्रकल्प ज्याचा फायदा आष्टीपर्यंत आपल्याला या ठिकाणी होणार आहे, याला आपण मान्यता दिली आणि आता मागणी या ठिकाणी केली आहे. काळजी करू नका. पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आलेलं आपलं सरकार ही द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता मौजे शिपोरा ते खुंटेफळ थेट पाईपलाईन या कामाचा समावेश करून या ठिकाणी केली जाईल.
हे देखील मी या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि याही प्रकल्पाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही. एवढंच नाही तर आम्ही लढतो की उरलेलं पाणी, कारण 23 टीएमसी द्यायचं आहे, 60 टीएमसी येत आहे, उरलेलं पाणी इंटरखोरे ट्रान्सफर मध्ये जे अडलेलं आहे त्यातही आता आम्ही लढाई सुरू केली आहे आणि ती लढाई देखील आम्ही पूर्णत्वास नेऊ. पण त्याही सोबत वाहून जाणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचं काम आता आपण करतो. जे मुंबईच्या पलीकडे कोकणामध्ये समुद्रात वाहून जात आहे ते पाणी आपण मराठवाड्याकरता मध्ये आणणार आहोत आणि ते पाणी आणल्यानंतर कुठेही वाद राहणार नाही, कुठेही दुष्काळ राहणार नाही. आमच्या मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी निश्चितपणे आम्ही करू. मला आनंद आहे की मागच्या काळामध्ये याच मराठवाड्यामध्ये आपण साहेबांनी लक्ष घातलं असल्यामुळे त्या कोच फॅक्टरीचं लवकरच आपण लोकार्पण करू आणि त्या लोकार्पणाकरताही माननीय मोदी साहेबांना मराठवाड्यामध्ये या ठिकाणी आणू आणि त्यानंतर आपल्या देशामध्ये मेट्रो असेल, नवीन गाड्या असतील, या सगळ्यांचे कोचेस कुठे बनतील तर ते आमच्या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी बनतील आणि मराठवाड्यामध्ये आमचं पूर्ण लक्ष आहे. मी अधिक वेळ घेणार नाही. माननीय मुख्यमंत्री हे दृकश्राव्य माध्यमातनं गेले दीड तास आपल्याशी जुडलेले आहेत. त्यांचंही भाषण आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. म्हणून पुन्हा एकदा ही रेल्वे आपल्या सगळ्यांना समर्पित करतो आणि मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय नाही आम्ही शांत बसणार नाही. एवढं सांगून माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहुत बहुत धन्यवाद सर. अब माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र श्री एकनाथ शिंदे जी जो हमारे साथ वीडियो लिंक से जुड़े हैं, उनसे अनुरोध करूंगा कि इस अहम अवसर पर अपने संबोधन से हमें अनुग्रहित करें. माननीय श्री एकनाथ शिंदे जी. आज न्यू मार्गाचं आणि उदाहरण आणि न्यू आष्टी सेवेला शुभारंभ या ठिकाणी आज होतोय. आजच्या ह्या ऐतिहासिक अशा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब, महसूल मंत्री आमचे मित्र राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी मंत्री खासदार प्रीतमताई मुंडे, खासदार डॉक्टर सुजय विखे, महापौर रोहिणीताई शेंडगे, आमदार आजबे, आमदार संग्राम जगताप, आमदार लक्ष्मण पवार, आमदार नमिता ताई, आमदार सुरेश धस, आष्टी नगराध्यक्षा श्रीमती पल्लवीताई धोंडे, महाव्यवस्थापक मध्य
रेल्वे महाव्यवस्थापक मध्य रेल्वे अनिल कुमार लाहोटी जी, मध्य रेल्वेचे सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आष्टी बीड जिल्ह्यातील नागरिक तसेच सर्व बांधव भगिनी पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आजचा हा एक ऐतिहासिक दिवस आहे आणि एक आनंदाचा असा दिवस आहे आणि लोकांना असं स्वप्न हा दिवस आहे कारण कितीतरी दशक या रेल्वेची सगळे प्रतीक्षा करत होते आणि म्हणून मराठवाड्यातील हा बहुचर्चित असा रेल्वेचा प्रकल्प पूर्णत्वात जाऊ शकला. ते मध्य रेल्वेचे सर्व देखील अधिकारी आणि यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे मी सुरुवातीला गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या पवित्र स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. कारण हे स्वप्न जे आहे हे स्वर्गीय गोपीनाथरावांनी पाहिलेलं स्वप्न आज खऱ्या अर्थाने सत्यामध्ये उतरवत आहेत. तुम्हालाही आम्हाला सगळ्यांना आहे. आज गोपीनाथराव मुंडे साहेब आपल्यात असते तर त्यांनी हा मार्ग बीड नगरवासियांना अर्पण केला असता. त्यांना या स्वप्नपूर्तीचा मोठा आनंद झाला असता. कारण बीड वासियांचं प्रत्येक स्वप्न हे स्वर्गीय मुंडे साहेबांचं होतं. राज्यातल्या अनेक विकास प्रकल्पांबाबत त्यांनी दूरदृष्टी दाखवली होती. त्यापैकीच हा एक रेल्वे प्रकल्प हा महत्वाचा प्रकल्प आहे. एक मोठं स्वप्न पूर्ण झाल्याबद्दल बीडवासियांचं मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. त्यांना खूप शुभेच्छा देतो. न्यू आष्टी आणि अहमदनगर रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि स्टेशनच्या उद्घाटनाचा योग हा अतिशय महत्वपूर्ण आहे. या दोन्ही उद्घाटन सोहळ्यामुळे सर्वांचीच गेल्या कित्येक वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. बीड बरोबरच अहमदनगर वासियांना शुभेच्छा देतो. दोन जिल्ह्यांना जोडणारी ही रेल्वे दोन्ही जिल्ह्यांची विकासाची भाग्यरेखा ठरेल असा आपल्या सगळ्यांनाच विश्वास आहे. या मार्गावरील नारायणडो, न्यू लोणी, सोलापूरवाडी, न्यू धानोरा आणि कडा या स्थानकांनी गावांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. मगाशी जसं उपमुख्यमंत्री
फडणवीस साहेब म्हणाले की हे डबल इंजिन सरकार आहे. खऱ्या अर्थाने हे डबल इंजिन सरकार आहे. आणि रावसाहेब आपल्यालाही सांगतो की हा जो काही विकासाचा मार्ग जो आहे असा सुसाट या ठिकाणी सुरू राहणार आहे. कारण आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतील प्रगती योजनेमध्ये आपल्या या अहमदनगर बीड परळी 60 किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गाचा समावेश आहे. त्यासाठी 50% खर्चाची तरतूद आपण राज्य सरकार म्हणून जबाबदारी उचलली आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये जवळपास भरपूर या प्रकल्पाला लागणारे पैसे 1200-1300 कोटी रुपये आपले त्या काळामध्ये दिलेले आहेत. आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी पुढाकार घेतला. आणि या खऱ्या अर्थाने हा जो काही प्रकल्प आहे केवळ 2 भूभागांना आणि स्थानकांना जोडणारा नाही तर आणि त्यांची नाती-गोती आणि हृदयाना जोडणारा मार्ग आहे खऱ्या अर्थाने. या रेल्वेच्या धावण्याने आता रोजच नगर बीड जिल्ह्यातील आपल्या नागरिकांना विकासाची या ठिकाणी धडधड जाणवेल. आपल्या सर्वांच्या विकासाची ध्यास घेऊनच ही रेल्वे धावणार आहे. आणि हाच आपला अजेंडा आहे. आणि आपण पाहताय गेल्या 2-2.5 महिन्यामध्ये आपलं सर्व लोक हे काम करतायत. यामुळे रस्ते, रेल्वे, जल आणि वायुमार्ग यांच्या विकासामुळेच या राज्याच्या विकासाला गती मिळू शकते. म्हणूनच आपण अलीकडच्या काळात त्या पायाभूत सुविधांच्या क्षेत्रातील अशा सर्वच प्रकल्पांच्या कामांना गती देण्याचा प्रयत्न करत आहोत. राज्यातील शहरी आणि ग्रामीण विकासाचा समतोल साधण्यावर आपला भर आहे. आणि त्यामुळे अशा अनेक विकास प्रकल्पांनी गती घेतली आहे. महारेलच्या वतीने सुरू असलेल्या राज्यातील रेल्वे प्रकल्पांना देखील गती देण्याचे निर्देश दिलेले आहेत. आम्ही गेल्याच आठवड्यामध्ये मुख्यमंत्री आणि आम्ही बैठक घेतली वॉर रूमची. आणि त्यामध्ये राज्यातले जे केंद्र सरकारशी निगडीत असलेले रेल्वे प्रकल्प आहेत हे तातडीने जलद गतीने पुढे गेले पाहिजे. यासाठी देखील आम्ही युद्ध पातळीवर काम करतो. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी देखील मी काल चर्चा केली. आणि रावसाहेब दानवे पाटील यांच्याबरोबर देखील आमचा संपर्क सातत्याने असतो. राज्यातले जे रेल्वे विषयावर जे निगडीत प्रश्न आहेत ते आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलंय की एकाच दिवशी आपण बैठक घेऊ आणि हे सर्व विषय जे आहेत
आपण मार्गी लावण्याचं काही अडचणी आहेत त्या देखील दूर करण्याचं आपण काम करू. आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुणे रिंग रोड असे लोणी कालपर्यंत मेट्रो प्रकल्प असतील, इंदुर्ग मेट्रो प्रकल्प असतील, इंदुर्ग सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो आहे तो आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या काळामध्ये सुरू झाला आणि त्याचं भाग्य मला त्या काळात मंत्री म्हणून मिळालं. तो देखील आम्ही पुढे गडचिरोलीपर्यंत भंडारा गोंदियापर्यंत वाढवतोय. आणि हे सगळं जे आहे विकासाची गंगा या ठिकाणी राज्यामध्ये आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. आणि म्हणून या प्रकल्पासाठी पुढाकार रावसाहेब दानवे पाटील साहेबांनी घेतला. खासदार प्रीतमताई मुंडे यांनी घेतला. आणि ज्यांनी हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी वंदन करतो. सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. त्याचबरोबर मगाशी अहमदनगर ते आता आष्टीचं उद्घाटन झालंय. दुसरा टप्पा आपला जो न्यू बीड परळी याकरिता देखील उपमुख्यमंत्री आणि आम्ही या ठिकाणी आम्ही दोघंही आहोत. आमचं सरकार आहे आपलं, हे सगळं तुमचं आमचं सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. त्यामुळे कुठेही काही निधी कमी पडणार नाही. तो देखील पुढचा टप्पा लवकरच कार्यान्वित होईल. याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो. खऱ्या अर्थाने या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी आपल्याला आश्वस्त केलंय हे राज्य सरकार जे आहे हे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे. या राज्याचा सर्वांगीण विकास करणारं सरकार आहे. केंद्राकडून तरी काही कमी पडणार नाही अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिले. त्यामुळे हे सरकार विकासाच्या मार्गाने अगदी वेगाने पुढे जाईल. त्यामुळे अशा कुठल्याही अडचणी पुढच्या प्रकल्पात येणार नाहीत. पुन्हा एकदा मी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, केंद्रीय राज्यमंत्री आणि या रेल्वे मार्गासाठी पाठपुरावा करणाऱ्या सर्वांनाच मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि रेल्वेचे सर्व अधिकारी, इंजिनियर्स, वरिष्ठ अधिकारी यांचं देखील मी मनापासून खूप खूप करतो. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जनसागर उपस्थित आहेत. त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बहुत धन्यवाद माननीय और अब यहाँ पर आष्टी और अहमदनगर के वासियों के लिए दो बहुत ही बेहतरीन चीजें होने जा रही हैं.
सबसे पहले न्यू आष्टी अहमदनगर रेल लाइन का उद्घाटन होगा और मैं उसके लिए एक बार फिर निवेदन करूंगा माननीय मुख्यमंत्री जी से कि रिमोट का बटन दबाकर न्यू आष्टी अहमदनगर रेल लाइन का उद्घाटन के ई फ्लैग का अनावरण करें। माननीय मुख्यमंत्री जी अनावरण करें। माननीय मुख्यमंत्री जी रिमोट का बटन दबाकर इसका अनावरण करें कृपया। और इस प्रकार से आज इस अनावरण से न्यू आष्टी अहमदनगर रेल लाइन का उद्घाटन हो चुका है। मैं पुनः माननीय मुख्यमंत्री जी से, माननीय उप मुख्यमंत्री जी से, माननीय रेल राज्य मंत्री जी से और सभी मान्यवरों से अनुरोध करूंगा कि हरी झंडी दिखाकर न्यू आष्टी अहमदनगर डेमू सेवा के शुभारंभ गाड़ी को जब पहली बार न्यू आष्टी से अहमदनगर की ओर ये पहली गाड़ी यहाँ से चलेगी। पल को अपने कैद करने के लिए यहाँ पर इतनी बड़ी तादाद में लोग मौजूद हैं। मंच पर माननीय मान्यवर हैं। फूलों से सजी इस गाड़ी को हरी झंडी दिखाया जा रहा है। मान्यवरों ने हरी झंडी दिखा दी। गाड़ी यहाँ से रवाना हुई है। ये इस पल को आप अपने जहन में, अपनी यादों में हमेशा संजो के रखिए और जोरदार तालियों से आज इस पल का स्वागत करें। न्यू आष्टी अहमदनगर के बीच ये जो गाड़ी है ये रोज गाड़ी आगे चली। गाड़ी 7:45 पर चलेगी और न्यू आष्टी स्टेशन पहुंचेगी 10:30 पर। फिर इस न्यू आष्टी स्टेशन से ये 11 बजे चलेगी और अहमदनगर पहुंचेगी दोपहर के 1:55 पर। नारायण 2 सोलापुरवाड़ी न्यू लोनी न्यू धनोरा और कारा ये स्टेशन इनके बीच में रहेगा। आज मान्यवरों के कर कमलों से इस गाड़ी को हरी झंडी दिखाकर रवाना किया गया है। मैं अनुरोध करूंगा माननीय विधायक माफ कीजिएगा, माननीय विधायक श्री सुरेश दास जी से कि वे आभार प्रदर्शन यहाँ प्रस्तुत करें। श्री सुरेश दास जी। या रेल्वेच्या शुभारंभ प्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री
साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे रेल्वे राज्यमंत्री माननीय रावसाहेबजी दानवे साहेब, राज्याचे महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब, माननीय आमदार लक्ष्मण अण्णा पवार, माननीय खासदार सुजयजी विखे पाटील साहेब, माननीय आमदार बाळासाहेब राजबे, माननीय आमदार बाळासाहेब राजबे, तसेच आपल्या सर्वांच्या नेत्या या बघा अशी गडबड होते. आदरणीय पंकजाताई साहेब मुंडे, माननीय खासदार प्रीतमताई, माननीय कर्डिले साहेब, माननीय माजी आमदार साहेबरावजी दरेकर, नामदेवरावजी क्षीरसागर साहेब, कृती समितीचे अध्यक्ष आणि सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपण सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आष्टीच्या वतीनं चिंचाळा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी मी आपलं सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. कार्यक्रम संपला असं या ठिकाणी साहेबांच्या वतीनं जाहीर करतो.